डिंगरेट. वेलकम बॅक टू माय चॅनल. माय नेम इज मेहदी आणि आज मी आलेले आहे श्री क्षेत्र विमलेश्वर मंदिर येथे. तर हे खूप प्राचीन मंदिर आहे आणि कोकणातल्या प्रसिद्ध मंदिरांमधलं असं एक हे मंदिर आहे. तर मागे पाण्याचा आवाज येतो म्हणजे नक्की तिथे झरा आहे. तर मी तुम्हाला हे पूर्ण मंदिर आता दाखवणार आहे. तर चला आपण बघूया. हो जेवण चालू आहे. इकडनं चल. इकडनं चल. जोडी जोडी पावसाळा चालू असल्यामुळे मंदिर परिसर हा अगदी नयनरम्य दिसत होता आणि बाहेरच मंदिराच्या नावाची कमान आहे आणि तिथून 2-1 मिनटं चालल्यानंतर आतमध्येच मंदिर आहे. हे मंदिर अगदी प्राचीन आहे आणि जसं अजिंठा वेरूळ लेणी ही दगडामध्ये कोरलेली आहे तसेच हे मंदिर आहे. मंदिर जरी दगडांमध्ये कोरलेलं असलं तरीसुद्धा आजूबाजूला खूप सुशोभीकरण केलेलं आहे. बसण्यासाठी वगैरे व्यवस्थित जागा, त्याच्यानंतर बाजूलाच पाणी आहे त्यामुळे इथून तिथे म्हणजे दुसरीकडे जाण्यासाठी ब्रिज वगैरे असं केलेलं आहे. व्यवस्थित अगदी मंदिराची निगा राखली जात होती. आम्ही गेलो त्यावेळीसुद्धा तिथले पुजारी काका, त्याच्यानंतर अजून थोडीफार माणसं होती जी तिथे साफसफाई वगैरे करत होती. हा मंदिराचा आवार आहे आणि त्याच्यानंतर हे दादा इथे काम करत होते. तर खूप सुंदर अशी इथे स्वच्छता राखलेली आहे आणि मंदिरही अगदी बघण्याजोगं आहे. हा मंदिरातला आतला भाग आहे. म्हणजे हे खरं मंदिर आहे. मी इथे विचारलं त्या दादांना की मी व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करू शकते का, तर त्यांनी सांगितलं हो करू शकता आणि त्यांच्या परमिशननेच मी इथे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. बाजूलाच पाणी आहे म्हणजे त्याला ओहोळ वगैरे आपण म्हणू शकतो आणि इतकी माडांची गर्दी आहे तिथे त्यामुळे पूर्ण अगदी व्ह्यू मस्त येत होता. इथूनच खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहे. दोन्ही बाजूनी आहे. दोन्ही बाजूनी आपण उतरू शकतो पाण्यामध्ये आणि तिथे गोमुखसुद्धा आहे त्यामुळे ते पाणी खूप शुद्ध पवित्र असं आहे. तर आम्ही तिथेसुद्धा खूप वेळ अगदी स्पेंड केला आणि शांत वाटतं अगदी मंदिराच्या आवारामध्ये आणि अजिबात गरम वाटत नाही कारण एकतर दगडांचं आहे आणि इतकी झाडं आहेत की थंडगार वातावरण. म्हणजे बाहेर जरा गेल्यावरती इतकं ऊन आणि इतकं गरम होत होतं आणि ह्या मंदिराच्या परिसरात आल्यावरती अगदी गारवा वाटत होता. मंदिराच्या आवारामध्ये वॉशरूम वगैरे सगळ्याची व्यवस्थित सोय केलेली आहे आणि ह्या पाण्याचा वापर हा खूप पर्पजसाठी केला जातो. म्हणजे ज्यावेळी आम्ही तिथे होतो त्यावेळी काकी आल्या होत्या म्हणजे भांडी वगैरे घासत होत्या. पण हे पाणी चालतं आहे त्यामुळे हे पाणी खूप स्वच्छ आहे आणि नितळ आहे. तुम्ही बघू शकता काचेसारखं पाणी आहे. अगदी आतली सगळी शिल्प वगैरे व्यवस्थित दिसत आहेत. बघ ना पाणी. तर आम्ही आता इथे गोमुखच्या इथे पाणी घेतलं आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहोत पुढे. तिथे जरा चांगलं समजायचे फोटो वगैरे काढतो, व्हिडिओ वगैरे काढतो, तुम्हाला दाखवते. मी आता इथे शांत अशी बसलेली आहे आणि खरंच खूप सुंदर आहे पूर्ण वातावरणच म्हणा किंवा सगळा निसर्ग म्हणा. आणि पावसाळ्यामध्ये कोकणातली मंदिरे ही खूप खुलून दिसतात आणि धबधब्यांपेक्षाही शांतता. धबधब्यात हे खरंच फनसाठी असतात, पण जर खरं निसर्ग खरं सौंदर्य अनुभवायचं असेल तर कोकणातल्या मंदिरांमध्ये पावसाळ्यात तुम्ही नक्कीच या. तुम्ही माझ्या मागेही बघू शकता कसं पाणी आहे आणि समोरही माझ्या अगदी गोमुख आहे आणि पाणी आहे, पूर्ण हिरवळ आहे, अगदी बघायला नयनरम्य असं सगळं दृश्य आहे. आणि हवा इतकी सुटली आहे ना की गरमी कुठच्या कुठे पळून गेली असं मला आता म्हणावं लागते. तर फायनली आम्ही आता चाललो आहोत दर्शन घेऊन.
फायनली आता आमचं दर्शन झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. आम्ही खूप सुंदर असे पिक्चर्ससुद्धा इथे क्लिक केले आहेत. म्हणजे इतकी सुंदर बॅकग्राऊंड आहे की आपल्याला वेगळ्या वेगळ्या बॅकग्राऊंडची काही गरज नाही. खूप छान पिक्चर येत आहेत आणि सूर्यामुळे लाईटमुळे जरा व्हिडिओ काहीतरी ब्लर होतोय. तर सगळी वेट करतायत माझं इथे, कारण आम्ही खूप उशीर लावलेला आहे, तर पर्याय नाही आहे. तर होप तुम्हाला हा व्लॉग आवडला आहे. आवडला आहे तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आता ट्राय करते बोरायला सुद्धा. मला अजूनही इतके दिवस व्हिडिओ करून सुद्धा या कॅमेराचं काही ते जजमेंट येत नाही आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग.